नारायण राणे यांना मुंबई हायकोर्टानं दिलासा दिलाय. मुंबई महापालिकेनं दिलेल्या नोटीशीवर तुर्तास कारवाई न करण्याचे आदेश मुंबई हायकोर्टानं दिलेत. जुहूच्या आधीश या बंगल्यातील बांधकाम काढून टाकण्यासंदर्भातील नोटीस महापालिकेनं राणेंना बजावली होती. या प्रकरणासंदर्भातील नारायण राणेंची याचिका हायकोर्टानं निकाली काढली आहे. निकालाविरोधात गेल्यास त्यावर 3 आठवडे कारवाई न करण्याचे निर्देश हायकोर्टानं दिले आहेत. या संदर्भात अधिकची माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी महेश भागल सध्या आपल्यासोबत थेट जोडले गेलेत. महेश, काय अधिकचे अपडेट्स? नक्कीच, केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या मुंबईतील जुहू स्थित येथे असलेल्या आदेश बंगल्यामध्ये अनधिकृत बांधकाम करण्यात आले आहे. या संदर्भात मुंबई महानगरपालिकेकडून त्यांना जी नोटीस बजावण्यात आली होती त्याच्या विरोधात नारायण राणे यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली होती आणि या याचिकेमध्ये त्यांनी त्यांचं म्हणणं मांडलेलं होतं. या याचिकेवरची सुनावणी पूर्ण झाल्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाने नारायण राणे यांना तुर्तास दिलासा दिलेला आहे. दिलेल्या आदेशामध्ये मुंबई उच्च न्यायालयाने म्हटलं आहे की 3 आठवडे मुंबई महानगरपालिकेने या संदर्भात कुठलीही कारवाई करू नये. बंगल्यामध्ये जे काही अनधिकृत बांधकाम झालं असेल त्यावर कारवाई करण्यासाठी 3 आठवड्यांची स्थगिती मुंबई उच्च न्यायालयाने दिलेली आहे आणि या संदर्भात नारायण राणे यांना पुन्हा दाद मागण्याचा पर्याय दिलेला आहे. निश्चितच खरं तर हा तुर्तास दिलासाच म्हणावा लागेल. धन्यवाद महेश या सविस्तर अपडेटसाठी. देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राइब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.